बातमी ठाण्यातून ठाणे आणि दिव्याला सोडल्या जाणाऱ्या पाचव्या आणि सहाव्या लाईनचं काम सुरू आहे. गेल्या 60 तासांपासून युद्ध पातळीवर हे काम सुरू आहे. या नवीन लाईनच्या कामानंतर प्रवाशांचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. दरम्यान इथल्या कामाचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी विकास काटे यांनी. ठाणे आणि दिव्याला जोडणाऱ्या पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाच्या लाईनची प्रतीक्षा सर्वसामान्य जे काही ताकर म्हणे ते जपणार आहे. सदरच्या लाईनचं काम मागच्या 48 तासांपासून सुरू होतं, 60 तासापर्यंत आता पल्ला आलेला आहे. एकंदरीत बघितलं तर रात्री 12 वाजेपर्यंत हे काम युद्ध पातळीवरती रेल्वेच्या वतीने पूर्ण करण्यात येणार आहे. पाचवा आणि सहाव्या जे काही ट्रॅक टाकायचं काम आहे यासाठी 500 अधिक कर्मचारी ह्या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. 300 अधिक लोकल्स ह्या गेल्या 2 दिवसामध्ये बंद करण्यात आल्या होत्या किंवा इतरत्र फिरवण्यात आल्या होत्या. 100 अधिक जे काही लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत यांना देखील आता फटका बसला होता. परंतु आता पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाच्या जी काही लाईन्स होते जी प्रत्यक्षा रात्री 12 संपणार आहे. उद्यापासून जे काही चाकरमाने आहेत किंवा जे काही प्रवासी आहेत जे उपनगरामध्ये प्रवेश करतात पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाची लाईन सुरू होणार आहे. सदरची लाईन पूर्ण व्हावी यासाठी रेल्वे प्रशासनाच्या वतीनं युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. सदरच्या जी काही लाईन होती हे जरी पूर्ण होत असताना तर दुसरीकडे मात्र रेल्वे प्रशासन देखील खबरदारी घेतली होती. नागरिकांनी देखील त्यांना सहकार्य केल्यामुळं पुढच्या 12 तासामध्ये सर्वसामान्य चाकरमान्याची प्रतीक्षा संपणार आहे. उद्यापासून पाचवा आणि सहावा ट्रॅक सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला होईल. विकास काटे, साम टीव्ही न्यूज, ठाणे. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.